माझं हेअरफॉल अचानक व्हायला लागल्यानंतर कोविडनंतर मी न्यूरोट्सबद्दल माझ्या फ्रेंड्सकडून आणि ABP माझाचे लोकप्रतिनिधी आणि निलेश सरांची एक इंटरव्ह्यू होती ती पाहिल्यानंतर मला न्यूरोट्सबद्दल थोडी आयडिया आली. त्याच्यानंतर मी ते वाशीला जवळच ब्रांच असल्यामुळे मी एक दिवस इथे आलो. तेव्हा मला संजना मॅडमने चांगल्यारीत्या कन्सल्ट केलं. तेव्हा आधी मला माहीत नव्हतं हेअर ट्रान्सप्लांट काय प्रोसेस असते. संजना मॅडमने मला चांगल्यारीत्या समजवल्यामुळे मला एक कॉन्फिडन्स आला. मला ग्रेड 3 बाल्डनेस होता, तर 13 ऑगस्टला सर्जरी झाली. तेव्हा माझे 3000 ग्राफ्ट इम्प्लांट केले माझे. आणि आधी कसं होतं की कुठेही तुम्ही बाहेर जाताना फ्रेंड्ससोबत जाताना थोडं एक कॉन्फिडन्स नव्हता की आपल्याला बाल्डनेस असल्यामुळे थोडं वेगळं फील व्हायचं. पण आता रिझल्ट पण चांगला आला आहे. 7-7 मंथ झाले आता रिझल्ट चांगला आला आहे. त्यामुळे मी कुठे आता बाहेर जाऊ शकतो आणि कॉन्फिडन्स एक आला आहे. त्यामुळे आता काही वाटत नाही. थँक्यू न्यूरोट्स.